सर्वप्रथम सर्वच महापुरुषांना महामातांना माझं वंदन. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र हस्ते असलेले व 30 मे 1958 साली नाशिक जिल्ह्यात सैपिंपरी या गावात उभारण्यात आलेले राष्ट्रीय स्मारक स्तूप व बुद्ध विहार यांचा वर्धापन दिन म्हणून आपण दरवर्षी 30 हा दिन साजरा करत असतो. आणि सालाबाराप्रमाणे यावर्षी ही हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या गावचे भूमिपुत्र PL लोखंडे साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अंगरक्षक होते. त्यावेळेस 6 डिसेंबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं. त्यावेळेस PL लोखंडे साहेबांनी त्यांची अस्थी या ठिकाणी आणून या ठिकाणी जतन करून ठेवली. या ठिकाणी स्मारक स्तूप उभा केला. त्यावेळी या गावचे खासदार दादासाहेब गायकवाड उपस्थित होते. त्यानंतर बाबासाहेबांचे पुतणे मुकुंदराव आंबेडकर साहेब पण या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्याच दिवशी मुकुंदराव आंबेडकर साहेब यांच्या हस्ते या स्तूपाच्या पाठीमागे जो आपल्याला पिंपळाचा बोधिवृक्ष दिसतोय, त्या बोधिवृक्षाचे वृक्षापन त्या दिवशीच करण्यात आलेलं होतं. आजही तो बोधिवृक्ष या स्तूपामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या हस्ते आहे या गोष्टीची साक्षी देतोय. या कार्यक्रमाची रूपरेषा अशी राहील. 30 मे या दिवशी सायंकाळी ठीक 6 वाजता प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्वच महापुरुषांच्या प्रतिमाचे पूजन होईल. त्यानंतर बुद्धवंदना भीमवंदना होईल. त्यानंतर या धम्मवस्तीतील समाज बांधव मोहन नामदेव लोखंडे व बाळासाहेब नामदेव लोखंडे यांच्याकडून भोजनदानाचं व्यवस्था केलेली आहे. ते भोजनदानाचा कार्यक्रम होईल. आणि त्यानंतर नवतरुण मित्र मंडळाचे कार्यकर्ते अभय शामराव लोखंडे, अक्षय संजय लोखंडे, समाधान माणिक निकम, समाधान मोहन लोखंडे, मोहन दशरथ लोखंडे, प्रवीण रामराव लोखंडे, किशोर दादाभाऊ लोखंडे, रोहन विजय लोखंडे, रोशन रामटिके यांच्याकडनं भीमगीतांच्या ऑर्केस्ट्राचे आयोजन केलेलं आहे. या महाराष्ट्राची लोकगायिका वर्षा इखंडे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. त्याबरोबर कालकथित जगदीश विलास निकम यांच्या स्मरणार्थ विलास शिवराम निकम यांच्याकडून पाण्याची जार व चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वांनीच या कार्यक्रमासाठी उपस्थितीत राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. सर्वांना जय भीम.